नमस्कार, मी दीपाली माशेलकर. रुचकर मेजवानीमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला अंड्यापासून एक डिश शिकवणार आहे, जी घरातील लहान मुलांना किंवा मोठ्यांना सुद्धा नक्की आवडेल. आणि तिचं नाव आहे अंडा कटलेट. चला तर मग आपण रेसिपीकडे वळूया. ते प्रथम आपल्याला ना चटणी वाटून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपण ह्या ज्या मिरच्या आहेत त्या 4-5 मी ह्याच्यात घालते मिक्सरच्या भांड्यात. हे आल्याचे तुकडे, ही कोथिंबीर, लसूण पाकळ्या, हे ओलं खोबरं. ही चटणी जराशी तिखट करायची, म्हणजे तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही आणखीन पण तिखट करू शकता. अर्धा लिंबू, थोडंसं मीठ घालूया आपण. आणि थोडंसं पाणी घेऊ आपण. आणि ही चटणी आपण वाटून घेऊया. ही चटणी आपली झालेली आहे, तर ही आपण काढून घेऊ. आता हे उकडलेले बटाटे आहेत ना, ते आपण किसून घेऊया. असे सगळे हाताने क्रश करून घेतले तरी चालेल, पण ह्याच्याने किसले ना की ते एकजीव होऊन जातात. हे आपले झाले किसून. आता ह्याच्यात आपण ना हे जे आलं लसूण मिरची क्रश केलेलं आहे ना ते घालूया. 1-2 टीस्पून मी घालते. थोडीशी कोथिंबीर घालू आपण. स्वादानुसार मीठ घालूया आपण ह्याच्यात. आणि हे चांगलं आपण मळून घेऊ. तर हे आपला आता हा मळून गोळा तयार झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचंय, ही जी उकडलेली अंडी आहेत ना ती आपल्याला कापून घ्यायची आहेत, म्हणजे त्याचे 2 भाग करून घ्यायचे. हे असे हे जे कापलेले भाग आहेत ना त्याच्यावर ही चटणी अशी ठेवायची. थोडी चटणी जास्तीच ठेवा, म्हणजे कसं आपल्याला खाताना त्याची चांगली टेस्ट लागते. आणि हे जे आता मळलेला जो हा गोळा आहे ना बटाट्याचा, त्याच्या आपल्याला आता छोट्या छोट्या पाऱ्या करून घ्यायच्या. हा एवढा गोळा घेतलाय मी, तर त्याची आता अशी पारी करून घ्यायची आहे. आणि हा जो अंड्याचा भाग आहे ना तो आपल्याला ह्याच्यावर असा ठेवायचा आहे. आणि हे सगळं आपल्याला कव्हर करून घ्यायचं आहे. पाहिजे तर थोडंसं कमी पडलं तर असं लावून घ्यायचं आपण वरून. हे बटाट्याचं जे आवरण आहे ना त्याच्याने हे पुरं झाकून घेतलं पाहिजे. हा असा आपला कटलेट तयार झालेला आहे. तर हा दुसरा पण आपण असाच करून घेऊया. हा जो आहे तो भाग त्याच्यावर असा ठेवायचा. असे हे आपले कटलेट सगळे झालेले आहे. तर आता आपण पुढच्या तयारीला लागू. हे जे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे ना त्याचा आपण आता घोळ बनवूया. एकदम पातळ याचा घोळ बनवून घ्यायचा आहे. बस
पहिल्यांदा आपण तेल तापवायला ठेवू. तेल तापेपर्यंत आपण हा जो कटलेट आहे ना तो ह्या घोळमध्ये असा बुडवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हे ज्या रोस्टेड सेव आहे ना त्याच्यामध्ये रोल करायचे. असे जे आहेत हे सगळे असे घोळमध्ये बुडवून, म्हणजे तळल्यानंतर हे एकदम क्रिस्पी लागतात. तर हे जे कटलेट आहे ना ते आपण आता फ्राय करून घेऊया. चांगले ब्राऊन कलरमध्ये फ्राय करून घ्यायचे आपल्याला. हा आपला झालेला आहे, तर हा आपण आता काढून घेऊया. आणि हा पण आपण आता काढून घेऊया. असे हे आपले एक कटलेट झालेले आहेत, एकदम चटपटीत. आणि त्याबरोबर मी हा लच्छा कांदा ठेवलाय. लच्छा कांदा म्हणजे कांद्याचे रिंग्स बनवायचे, त्याच्यावर पुदिना, कोथिंबीर, लिंबू रस आणि मीठ घालून कांदा चांगला चुरून घ्यायचा आणि खूप छान लागतो तो स्टार्टर बरोबर. तर हे घरी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.